अंधारबनकडे जाणारा मार्ग धुक्यांची शाल पांघरलेल्या स्वप्नवत अशा तामिनी घाटातून जातो. डोंगरावरून खाली कोसळणारे धबधबे, घाटांच्या कुशीत खेळणारं पांढरं शुभ्र धुक्क आणि दरीच्या पलीकडे दिसणारे धुसर पर्वत, त्या वातावरणात एक वेगळीच जादू होती. आणि मग अचानक आभाळ फाटल्यासारखा पाऊस सुरू झाला. त्या मुसळधार पावसात घाट पार करत शेवटी आम्ही येऊन पोचलो अंधारबनच्या पायथ्याला, म्हणजेच पिंपरी गावात. आणि इथूनच सुरू होणार होता आपला निसर्गाचा खराखुरा प्रवास. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत अंधारबन ट्रेकला आणि भरपूर पाऊस चालू आहे. खूप छान वातावरण झालेलं आहे. आज माझ्यासोबत आहे आपले नेहमीचे मित्रमंडळी अंकुश, अमृता आणि स्नेहल. आणि खूप मस्त पाऊस चालू आहे, जोरदार. आज मेहनत फळाला आली आहे आमची. येस, आणि खूप वॉटरफॉल सुरू झालेले आहे, जिकडे तिकडे वॉटरफॉल, आणि मस्त झालेलं आहे वातावरण. आणि आज खास गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्याला या अंधारबन ट्रेकमध्ये गाईड करायसाठी आपल्याकडे एक छोटू गाईड आहे. हे बघा, कुठे गेला? इकडे इकडे स्वराज. तर स्वराज आज आपल्याला पूर्ण अंधारबन ट्रेक गाईड करणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपला अंधारबन ट्रेक सुरू होतो तिथून थोडंसं तुम्ही आतमध्ये येऊ शकता, तिथपर्यंत म्हणजे यांच्या हॉटेलपर्यंत गाडी आणू शकता. म्हणजे याच्याच नावाने हॉटेल आहे, स्वराज हॉटेल म्हणून. तर तुम्ही तिथपर्यंत गाडी आणू शकता. त्याच्यानंतर मग तिथे गाडी लावून मग तुम्हाला तिथून तुम्ही गाईड घेऊ शकता. तर आम्ही तिथूनच आमचा छोटू गाईड घेतलेला आहे आणि तो आम्हाला आज गाईड करणार आहे. आमचा मार्ग आता शेतीच्या वाटांमधून जात होता. पाण्याने भरलेली पायवाट आणि मधूनच वाट कापणारे लहान मोठे ओढे. मी आधी पण हा ट्रेक केला आहे, त्यावेळेस काहीच पाऊस नव्हता, म्हणून मी पुन्हा आलो आहे. होप सो यावेळेस तरी कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू छान बघायला मिळेल. तुम्ही जर बघत असाल तर आता आम्ही पूर्ण शेतातून जातो आहे. आजूबाजूला तांदळाची शेती आहे, सगळीकडे धुकं पसरलेलं आहे आणि अशक्य सुंदर असं वातावरण झालेलं आहे. अशक्य सुंदर आपल्या सह्याद्रीचं, अशक्य सुंदर असं सह्याद्री. आमची 1 महिन्याची इच्छा पूर्ण झाली आज. कारण आम्हाला अंधारबन यायसाठी पूर्ण पाऊस हवा होता, भर पावसात यायचं होतं आम्हाला. आणि आम्ही आलोच आणि पाऊस पण आला. राजमाची जाऊन आलो आणि आता ह्या शनिवारी अंधारबन करतोय. राजमातीला गेलं तेव्हा असं वाटलं जसं काही उन्हाळ्यात चाललं, खूप पाऊस होता, ऊन होती. सॉरी. आजचं वातावरण एकदम आल्हाददायक आहे. तर मित्रांनो, फॉरेस्ट एरिया लागलेला आहे, पूर्ण जंगल सुरू झालेलं आहे. आपण त्या फॉरेस्टच्या जे गेट होता, एंट्री होती, तिथे आपण पर पर्सन 140 रुपीज दिले. आता सुरू झालेला आहे आपला खरा अंधारबन ट्रेक. आणि बऱ्याच लोकांनी असं म्हटलं आहे की खूप पाणी आहे, तर कुंडलिका व्हॅलीपर्यंत जाता येणार नाही असं आमचा गाईड सांगतो. बघू आता काय होते, कुठपर्यंत जायला मिळते. तर अंधारबन मध्ये प्रवेश करताच नजरेस पडला हा पाण्याचा भला मोठा प्रवाह आणि इथूनच थरार सुरू झालेला होता. खूप जोराचा असा पाऊस सुरू झालेला आहे. सगळे ओढे नाले जोर जोरात वाहत आहेत.
अंधारवन. इतकं दाट की दिवसा देखील अंधार वाटतो. नावाचं कारण इथेच कळतं. तर मित्रांनो, आता खरा अंधारवनचा ट्रेक सुरू झालेला आहे. पूर्ण घनदाट जंगल लागलेलं आहे. पूर्ण पायवाटेवरून पाणी वाहते सध्याच्या काळात. आम्ही अनेक ओढ्यातून मार्ग काढत होतो. पाण्याचा जोर वाढला होता. प्रत्येक क्षणात एक नवीन दृश्य, एक नवीन आवाज आणि एक नवीन अनुभव. धो पाऊस वाहत आहे आज. धो पाऊस पडत आहे आज. मस्त दिवस आहे आजचा. लास्ट टाइम आलो आम्ही तेव्हा काहीच पाणी नव्हतं. जास्त खूप असं पाणी नव्हतं. होतं पण जास्त नव्हतं. आणि आम्ही जेव्हा परत येतो तेव्हा खूप पाऊस आला होता त्यावेळेस. पण होप सो यावेळेस आपल्याला कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू पाहायला मिळेल छान. त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत यावेळेस. मुसळधार पावसामुळे ओढ्यांतील पाण्याचा वेग प्रचंड वाढला होता आणि निसर्गाने रौद्र रूप धारण केलं होतं. या रौद्र रूपी निसर्गाचा सामना आता आम्हाला करावा लागणार होता. संपूर्ण वाटा जणू छोट्या मोठ्या नद्या झाल्या होत्या. अधेमध्ये नाले तुडुंब भरून वाहत होते. पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढला होता. एकट्याने पुढे जाणे धोकादायक ठरू शकत होते. अशा वेळी एकमेकांचे हात घट्ट पकडून साखळी बनवून एकमेकांच्या आधाराने प्रवाह पार केला पाहिजे. जर तुमच्यासमोर असा काही प्रसंग आला तर साखळी बनवणं हे सर्वात सुरक्षित. आता आम्ही जंगलाच्या अगदी गर्भात आलो होतो. धुक्यांचा खेळ सुरूच होता. कधी उंच उंच डोंगरावरून कोसळणारे धबधबे धुक्याच्या पडद्याआड अधूनमधून बाहेर डोकावत होते, तर कधी संपूर्ण परिसर धुक्यात हरवून जात होता. जस्ट लाईक अ मॅजिक. आता पुढे आम्हाला एक अजून मोठा ओढा लागला. पूर्वी इथे पावसात पाण्याचा जोर खूप वाढायचा आणि ट्रेकर्ससाठी धोकादायक ठरायचा. पण अलीकडे वन विभागाने जंगलातल्या अशा मोठ्या ओढ्यांवर लोखंडी ब्रिज बसवून घेतले आहे. त्यामुळे हा ट्रेक पहिलेपेक्षा खूपच सुरक्षित झाला आहे. अंधारवन म्हणजे फक्त धुकं आणि पावसात भिजलेलं जंगल नाही. इथं तुम्हाला दिसतात शेकडो प्रकारची झाडं, काटेसावरी, ऐन, किंजळ, करवी अशा विविध प्रकारच्या झाडांनी या व्यापलेल्या जंगलात अनेक दुर्मिळ पक्षीही आढळतात. मालाबार ग्रे हॉर्नबिल, शाहीन पॅरेग्रीन फॉल्कन, ब्लॅक ईगल, कधी कधी सांबार, भेकर, तरस किंवा अजगराचेही दर्शन घडू शकते. आम्ही एकामागून एक ओढे पार करत होतो. पाण्याच्या प्रचंड प्रवाहाशी झुंज देत आम्ही पुढे चाललो होतो. घसरट दगड, चिकणमाती आणि पायाखालून वाहणारे थंड पाणी, या सगळ्या अडचणीच्या पलीकडे मनात फक्त एकच भावना होती, वाह, हेच खरं ट्रेकिंग. थकलो होतो पण समाधान मात्र 100%. झाडांवरून पडणारे थेंब, ओढ्यांचा आवाज आणि वाऱ्याने हलणारी झाडांची गर्द सावली,
हे सगळं अनुभवणं म्हणजे निसर्गाशी खऱ्या अर्थाने एकरूप होणं. आणि अखेर त्या दाट जंगलातून धुकं, ओढ्यांचा प्रवाह आणि पावसाचा सामना करत फायनली आम्ही कुंडलिका व्हॅलीच्या पॉइंटला पोहोचणार होतो. आणि फायनली आम्ही कुंडलिका व्हॅलीला पोहोचलो. पण समोर काहीच दिसत नव्हतं. संपूर्ण व्हॅली धुक्यांमध्ये हरवली होती. मग काय, थोड्या वेळ बसून आम्ही धुके मोकळे होण्याची वाट बघू लागलो. अखेर तो क्षण आलाच. आजच्या सगळ्या मेहनतीचं सार्थक झालं. गूढ शांततेत लपलेली ती दरी हळूहळू धुक्यांच्या पडद्यामागून उलगडायला लागली. संपूर्ण खोऱ्यातून अनेक धबधबे कोसळत होते. अगदी काही दूरवर तर काही आमच्या नजरेसमोर धुक्यांच्या कुशीतून खाली झेपावत होते. हे दृश्य शब्दात नाही तर श्वासात साठवावं लागतं, अनुभवावं लागतं, हळूहळू, शांतपणे. या अद्वितीय अनुभवासोबत आजचा प्रवास इथेच संपतो. पण निसर्गाशी ही भेट आणि आठवण कायम आपल्या मनात राहील. चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.